कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलच्या वीक्षकांक नमस्कार. खबर सांगता हरीश नाईक. कळेश्वरात घराचेर पडले मोठे झाड, घराक भारी नुकसान. कारवार उत्तर कन्नड जिल्ह्याच्या अंकोला तालुक्यात कळेश्वर गावात जोरदार वारो आणि मुसळधार पावसाच्या तड्याखान एक मोठी झाड घराचेर पडून घराक भारी नुकसान जाल्ली घटना घडली. घरात आशिल्ले लोक थोडक्यात जीव घेण्या प्रसंगातल्यान वाचले. कळेश्वर गावातलो रहिवासी दयानंद शंकर भंडारी हेमगेल्या घराचेर हे झाड पडले. या दुर्घटनेन घराचे छप्पर पुऱ्या प्रमाणात गेल्ले असून घरातले फर्निचरा सकट बाकीच्या वस्तूचे बीन मोठे नुकसान जाल्ले आसा. ही घटना घडील वेळार घरातले सगळे लोक जेवच्या तयारेक बशिल्ले. त्याच वेळार झाड घराचेर पडिल्ल्यान घराचो एक भाग कोसळ्ळो. घरातल्या लोक बशिल्ल्या जागेच्या अगदी लागीं तो छपराचो भाग पडलो. सुदैवान घरातले सगळे लोक सुरक्षित भायर पडले आणि या दुर्घटनेन कसलीही जीवितहानी जाली ना. या घटनेची खबर मेळताच स्थानिक लोक तात्काळ घटनास्थळाचेर धांवन गेले आणि झाड हटोवचे काम सुरू केले. नंतर महसूल खात्याचे अधिकारी आणि ग्रामपंचायतीचे अधिकारी घटनास्थळावर भेट देऊन नुकसानाची पळवणी केली. सरकारच्या नियमानुसार नुकसान भरपाई दिवचे खातीर आवश्यक कारवाई करतले असे अधिकाऱ्यांनी सांगले. फोटो मारता व्हिडिओ काढता घर बांधतो असो वा घरात नवरंग दिवतो असो, प्रत्येक गरजे खातीर एकाच विश्वासू ठिकाण PC महाजन दुर्गादेवी देवस्थान रस्तो सदाशिवगड कारवार. आमचे कडेन मेळटा दालमिया सिमेंट, बिर्ला ओपस पेंट कंपनीचे वरायटीज ऑफ पेंट्स जसे इंटिरियर, एक्सटिरियर आणि वॉल पेंट्स. तसेच उत्तम दर्जाचे पेंट्स, ब्रश, रोलर्स आणि सगळे पेंटिंग ॲक्सेसरीज. टाइल्स बसोवच्याक बर्जर टाइल्स एडेसिव्ह आणि वॉटरप्रूफिंग सोल्युशन उपलब्ध असा. आमच्याकडे होम विजिट सर्व्हिस बी उपलब्ध असा. अधिक माहिती खातीर वा ऑर्डर दिवचे खातीर स्क्रीनाचेर दिल्ल्या नंबराचेर आजच संपर्क करा. PC महाजन, विश्वास आणि गुणवत्ता. सोमनाथ ITI कॉलेजा लागीं कार पलटी, कारीतले सगळे प्रवासी सुरक्षित. कारवार तालुक्यातल्या सोमनाथ ITI कॉलेजा लागीं मंगळारा रात्री एक कार पलटी जाल्ली घटना घडली. सुदैवान कारीत आशिल्ले सगळे जण कसल्याही दुखापती विना सुरक्षित भायर पडले. सोमनाथ ITI कॉलेजा लागीं रस्त्याचे काम अपूर्ण आशिल्ल्यान त्या भागात वाहन वाहतुकीक तात्पुरतो बंदोबस्त करून मार्ग बंद केलो आसा. फाटले काही दिसांपासून पडिल्ल्या मुसळधार पावसान खडी आणि फातर पसरिल्ले आसात. ह्या कारणान रस्तो बंद केलो आसा. पण सुरक्षिते खातीर आवश्यक इशारो फलक, रिफ्लेक्टिव्ह बॅरिकेड वा योग्य सूचना व्यवस्था न करता रस्त्याची मदीं फातर आणि बांदकामाचो मलम घालून अडथळो तयार केलो आसा, असा आरोप स्थानिकांनी केलो. मंगळारा रात्री कारवारच्यान अंकोला कडेन वयता आसतना काळखांत चालकाले रस्त्यार आशिल्ले फातर दिसले ना. ताका लागून कार फातराचेर चडली आणि चालकालो कारी वयलो ताबो सुटिल्ल्यान कार पलटी जाली. सुदैवान या अपघातात कसलीही जीवितहानी जाली ना वा दुखापत जाली ना. कारीतले सगळे जण सुरक्षित भायर पडले. या घटनेनंतर स्थानिकान राष्ट्रीय महामार्ग विभागाविरुद्ध तीव्र संताप व्यक्त केलो. योग्य इशारो फलक
आणि सुरक्षा बॅरिकेड न लावचो निष्काळजीपणान हो अपघात जालो असा असे त्यांनी सांगले. अशी प्रकार परत घडू जायना म्हण रस्त्यावेले सगळे अडथळे तात्काळ हटवचे, आवश्यक सुरक्षा उपाययोजना करची आणि योग्य इशारो फलक लावचे अशी मागणी स्थानिकांनी केली. कारवारच्या शिरवडांत विजेचो अवघड. कित्येक घरातले टीव्ही फ्रीज सकट विद्युत उपकरणां जळ नुकसान. कारवार. उत्तर कन्नड जिल्ह्याच्या कारवार तालुक्यातल्या शिरवड गावच्या बंगारप्पा नगरात जाल्ल्या विजेच्या अवघडान कित्येकाली घरातली विद्युत उपकरणां जळ नुकसानग्रस्त जाल्ली आसा. अचानक विजेच्या व्होल्टेजात चढ उतार जाल्ल्यान घरातले टीव्ही, फॅन, फ्रीज, मोबाईल, चार्जर, मिक्सर आणि इतर अनेक विद्युत उपकरणां जळ नुकसान जाल्ले आसा. या घटनेन स्थानिक रहिवाशांक लाखो रुपयाचे आर्थिक फटका बशिल्ल्याची माहिती मेळ्ळा. सुदैवान या अवघडात कसलीही जीवितहानी जालना हे नशीब, पूण अचानक व्होल्टेज वाडिल्ल्यान घराघरात भयाचे वातावरण निर्माण जाला. या घटनेची स्थानिकांनी यास्कॉम अधिकाऱ्यांच्या निदर्शनाक हो प्रकार हाण दिलो. या घटनेचे कारण तपासून नुकसानग्रस्तांक योग्य भरपाई दिवची, तसेच येवच्या काळात अशी प्रकार परत घडू जायना म्हण आवश्यक उपाययोजना करची अशी मागणी केली. साईदीप हार्डवेअर कारवार. आमच्याकडे मेळटा घर बांधसाठी लागचे हर एक हार्डवेअर सामान होलसेल किमतीत मेळटा. आवश्यक लोकांक या सामानासाठी कारवार सोडून इतर तालुक्यात किंवा जिल्ह्यात वयची गरज ना. कारवारातच मेळटा. साईदीप हार्डवेअर कारवार. आमच्याकडे मेळटा एस्ट्रॉल प्लास्टो पाईप फिटिंग, वॉटर टँक 3, 6 आणि 10 लेअर, बायोसेफ्टी टँक आणि अंडरग्राउंड वॉटर टँक, तसेच एसीएन, बिर्ला, ओपस पेंट, ऑल पुट्टी आणि घर पेंटिंगासाठी लागचे सगळे वस्तू मेळटात. जाल बाथरूम फिटिंग, हिंदवेअर, सॅनिटरीवेअर, पुट्टी मिक्सिंग आणि कार वॉशिंग मशीन, तसेच क्रॉम्प्टन वॉटर पंप मेळटात. सगळे तरेचे खिळे, मोळे, स्क्रू, नटबोल्ट आणि घर बांधचेसाठी लागची इतर सामग्री मेळचे ठिकाण साईदीप हार्डवेअर, गौरीशंकर देवळा बाजून, कैगा रोड, हब्बुवाडा, कारवार. अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबराचे संपर्क करा. जीव मुठीत धरून प्रवास. उळवी क्रॉसाचो पूल जीर्ण अवस्थेत. कारवार. जोडा तालुक्यातल्या कुंभारवाडा गावालागी उळवी क्रॉस वाठारात नर्सरी लागी आशिल्लो रामनगर सदाशिवगड राज्य महामार्गाचो पूल खूपच जीर्ण अवस्थेत पाविल असून खंयच्याय वेळार मोठो अपघात घडची भंय व्यक्त जाती आसा. फाटले काही दिसांपासून सुरू आशिल्ल्या मुसळधार पावसान पुलाची अवस्था खूप वायट जाल्ली आसा. ह्या मार्गावेल्यान रोज शेकडो वाहनां, एसटी बस आणि अवजड ट्रकाची वर्दळ आशिल्ल्यान वाहन चालक जीव मुठीत धरून प्रवास करतात. काही दिसा पयले याच पुलावेल्यान एक वाहन सकयल कोसळिले. नंतर स्थानिकान प्रशासन आणि सार्वजनिक बांधकाम PWD कडेन वारंवार तक्रारी केली, पण आजपर्यंत कसलीही दुरुस्ती वा सुरक्षेची उपाययोजना जाल्ली ना. व पूल कोसळल्यार कुंभारवाडा, उळवी आणि लागींच्या अनेक गावांक कारवार जिल्हा मुख्यालयाक आशिल्लो संपर्क तुटचो शक्यता आसा. म्हण मोठो अपघात घडचे पयले पुलाची तात्काळ दुरुस्ती करून कायमस्वरूपी उपाययोजना करची अशी मागणी स्थानिक नागरिकांनी केली. देवळी क्रॉसात रस्तो खचलो. रामनगर सदाशिवगड राज्य महामार्गाचेर वाहतूक धोक्यात. कारवार. जोडा कारवार जोडपी महत्वाच्या रामनगर सदाशिवगड राज्य महामार्गावेल्या देवळी क्रॉस हांगा रस्तो परत एक पटी खचिल्ल्यान वाहन चालकां मुखार मोठे संकट उबे राबिल्लें आसा. काही महिन्या पयलीं सार्वजनिक बांधकाम खात्यान PWDन कोट्यावधी रुपये खर्च करून संरक्षक भिंत उभारून रस्त्याची दुरुस्ती केली, पण पहिल्याच पावसात रस्तो परत खचिल्ल्यान केल्ल्या कामाच्या दर्जाचेर प्रश्नचिन्ह उबी जाती आसा.
पावसात तो जोर वाढला या मार्गावयली वाहतूक पुऱ्या प्रमाणात बंद पडची भय व्यक्त जाते असा. ताका लागून जोयडा, दांडेली आणि हळयाळ तालुक्यातलं कारवार जिल्हा मुख्यालयाक आशिल्लो संपर्क तुटची शक्यता असा. दर वर्सा ह्याच जाग्याचेर रस्तो खचची घटना घडटी आसात म्हण कायमस्वरूपी उपाययोजना करची अशी मागणी नागरिकांक केली. सार्वजनिक बांधकाम खात्यान तात्काळ जागेची पळवणी करून दुरुस्तीचे काम हाती घेवचे अशी मागणी स्थानिकांन व्यक्त केली. कुंग फू मसाज आणि ट्रेडिशनल चायनीज मेडिसिन कारवारच्या मादळीत सुरुवात झाला. तुईना थेरपीचा अनुभव घ्या. ही पारंपरिक चीनी मसाज तंत्रज्ञान असून जी प्राचीन उपचारशास्त्र आणि मार्शल आर्टच्या शिस्तीची नैसर्गिक मार्गान वेदना कमी, पचन सुधार, रोग प्रतिकारक शक्ती वाढवचे आणि मन शरीराच्या संतुलनात सुधारणा करतो खास उपाय कुंग फू मसाज. मांसपेशी, सांधेदुखी, पाठ, मान, खांदे, पचन समस्या, तणाव, चिंता, अनिद्रा, अस्वस्थ नींद, थकवा आणि मेंदू वेदना अशा अनेक समस्येचे उपायासाठी भेट द्या. कुंग फू मसाज आणि ट्रेडिशनल चायनीज मेडिसिन सेंटर, ब्राह्मणवाडा, माजाळी, कारवार हिंगा. प्रति शनिवार आणि आयतवार. वेळ सकाळी 10:30 ते 12:30, सांजे 5:30 ते 8:30 पर्यंत उपलब्ध. अधिक माहितीसाठी स्क्रीनचे दिलेल्या नंबराचे संपर्क करा. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.